Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12th. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th at our study centers in Margao, Vasco and Purun. Book your seat today. Limited seats available. दत्तप्रसाद जोग हांच्या 24 वरांच्या काव्यजोग उपक्रमाक बरो प्रतिसाद लाभलो. दिवचलच्या पंडित दीनदयाळ शिक्षण संस्थे वतीन ह्या अखंड 24 वरांच्या काव्यजोग उपक्रमाचे आयोजन केल्ले. इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड्सात विश्वविक्रम नोंदवपाच्या उद्देशान हो उपक्रम आयोजित केल्लो. The records for the longest non-stop recitation of self-composed poems was set by none other than Dattaprasad सरस्वती आणि माझे सगळे आदर्श गरिमा बाबूजी सुरेश भट वाराकांत बाबोवरकर या सगळ्यांच्या आशीर्वाद आणि दीनदयाळ संस्थेचं तुम्हा रसिकांचं एक अखंड पाठबळ मला मिळालं आणि ही तुमच्या ऊर्जेमुळे मला वाटतं मी हे करू शकलो. आपल्या देशामध्ये जवळजवळ 1600 भाषा आणि बोली भाषा आहे. पुढचा रेकॉर्ड दत्तप्रसादने कुठला करावा तर 1600 ही भाषा आणि बोली भाषामध्ये जर होऊ शकतं तर 1600 भाषा आणि बोली भाषांमध्ये आपण कविता वाचन करावं. सांस्कृतिक इतिहासामध्ये आजचा दिवस हा अधोरेखित करावा लागेल. दत्तप्रसाद जोग यांनी 24 तासांचं काव्य जागरण करून एक नव्या इतिहासाचं पान आज लिहिलेलं आहे आणि याचा आम्हा सगळ्यांना खूप अभिमान वाटतो. त्या खातीर हे जे केला ही नुसती ताचो एक विक्रम करच्या खातीर न्ही तर ताच्या मागीर खूब तपश्चर्या आसता आणि हे अशे गोष्टी जावप समाजात म्हणजे समाजाची आमची संस्कृती कळटा हातून रिचनेस समाजाची कळटा. महाराष्ट्रातले युट्यूबर्स मुद्दाम आयल्यात कितलेशेच आमकां अक्षरशः आमी सेलिब्रिटी जाल्ल्या भशेन दिसली की कारण आयोजक म्हणून आमकां इंटरव्यू घेवपाक